शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योती नमोस्तुते। आषाढ अमावास्या, दीप अमावास्या, दिव्यांची आवस। यावेळी ती सोमवारी आले म्हणून सोमवती अमावास्या। ज्यांचं कुलदैवत किंवा इष्टदैवत खंडेराया आहे त्यांच्यासाठी फार महत्वाची अशी सोमवती अमावास्या। या दिवशी काही गावात खंडोबाची यात्रा उत्सव असतो, परंतु सध्या कोरोना लॉकडाऊनच्या काळात प्रत्यक्ष खंडोबाचं दर्शन जरी जमलं नाही तरी देव्हाऱ्यातील खंडेरायाची मनोभावे पूजा आज करावी। मल्हारीरायाचे स्तोत्र, अष्टक, कथा वाचन, भंडारा वाहन, आरती, नैवेद्य याद्वारे देवाची करुणा भागूयात। ओम नमो मार्तंड भैरवाय या सोप्या मंत्राचा जप या पूजेमध्ये अवश्य करावा। आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपल्याला उपयोगी पडणाऱ्या प्रत्येक सजीव आणि निर्जीव वस्तूचे ऋण किंवा उपकार मानले जातात। बैलपोळा, नागपंचमी, वसुबारस, मातृदिन असो किंवा नारळी पौर्णिमा, वटपौर्णिमा, दीप अमावास्या असो, निसर्ग देवतेबद्दलची कृतज्ञता व्यक्त करणं हाच त्याचा मूळ हेतू आढळतो। हसरा नचरा जरा साला जरा सुंदर साजिरा श्रावण आला असा पवित्र व्रतवैकल्यांचा आणि सणांचा महिना श्रावण येण्याच्या अगोदर एक दिवस आत येणारी अशी ही आषाढ अमावास्या। जीवनाला प्रकाशमान करणाऱ्या अशा या महत्वाच्या सणाचं गटारी हे विकृत नाव कसं काय बरं निर्माण झालं असावं? या सणाला कटहारी अमावास्या असंही म्हणतात। कष्टहारी या शब्दाचा तो अपभ्रंश आहे। या कष्टहारी, कटहारी, कष्टहारी, कटहारीचं गटारी कधी झालं हे आपल्याला समजलंच नाही आणि गटारी अमावास्या असं म्हणून या सणाला चुकीच्याच गोष्टी, चुकीचंच वर्तन करायचं असतं असा समज आपण या काही वर्षात करून घेतलेला आहे। आपला देश हा शेतीप्रधान देश असून या आषाढ महिना अखेर त्यांची शेतीची बरीचशी कामं आवरलेली असतात। आपला बळीराजा या कालावधीत थोडीशी विश्रांती घेत सुखावलेला असतो। श्रावण सुरू झाला की धो पाऊस कोसळणार आहे, सगळीकडे अंधार असणार आहे। अशा वेळी उजेडाची तजवीज म्हणून माळावरचे, फडताळातील कुठेतरी बाजूला ठेवलेले कंदील, बत्त्या, समया, जास्तीचे दिवे, हंड्या हे सगळं पूर्वापार काढलं जाय। त्यावेळी आत्तासारख्या लाईटची सोय नव्हती, त्यामुळे हे सगळे दिवे घासून पुसून लख्ख करायचे आणि वापरायला काढायचे अशी यामागची मूळ कल्पना। तसंच श्रावणात येणाऱ्या सणावारांची तयारी म्हणून देखील हे सगळे दिवे आणि देवाची सर्व भांडी घासली पुसली जायची। या सर्व परंपरा हळूहळू आपापल्या सोयीने बदलत जाणं, त्यात काळानुरूप योग्य बदल होणं हे जरी गरजेचं असलं तरी त्यातील मूळ पावित्र्य मात्र कायम राहायला हवं। थोडक्यात दिव्याविषयी, उजेडाविषयी कुठेतरी आपुलकी, आभार, ऋण, कृतज्ञता मानण्याचा हा सण आहे। दिव्यांची पूजा करण्याचा हा दिवस आहे। का साजरी करायची ही दिव्यांची आवस? दिवा म्हणजे उजेड, प्रकाश, तेज। आपल्या जीवनातील अंधार, दुःख, आळस, नैराश्य यांचा नाश होऊन सद्वर्तन आणि सच्चिंतनाकडे नेणारा दीप आपल्या घरात आणि मनात सतत तेवत राहायला हवा की नको? जिथे दिवा नाही तिथे अंधार। आपल्या घरात, मनात अंधाराचं, काळोखाचं राज्य असावं असं कुणालाही वाटणार नाही, हो ना? आता कसं करायचं हे दीपपूजन? घरातील सर्व दिवे, वापरातले आणि ठेवणीतले घासून पुसून लख्ख करायचे आणि आपल्याला जसं जमेल तसं यथाशक्ती त्यांचं पूजन करायचं। देवासमोर रांगोळी काढून, पाटाखाली किंवा चौरंगाखाली देखील रांगोळी काढून आपण नेहमी जशी पूजा करतो तशीच दिव्यांची पूजा करायची। या चौरंगावर रेशमी वस्त्र किंवा स्वच्छ कापड अंथरायचं, त्यावर तांदळाची रास मांडून त्यावर हे सर्व दिवे ठेवायचे आणि फुलं, अक्षता, गंध, हळदी कुंकू, पत्री, निरांजन हे लावून त्यांची पूजा करायची। दिव्याला नारळ आणि प्रसाद अर्पण करायचा। या पूजेच्या प्रत्येक ठिकाणच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत। काही ठिकाणी
उकड, पुरण किंवा कणकेचे गोड दिवे करून ते लावले जातात आणि त्यांचा प्रसाद वाटला जातो. तर काही ठिकाणी दिव्यांची पूजा करून गुळ खोबरं, खडीसाखर, ज्वारीच्या लाह्या, पुरण, खीर यापैकी पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. काही घरात समईलाच नवीन वस्त्र आणि दागिने घालून समईची पूजा केली जाते. पद्धत कोणतीही असो, त्यामागील श्रद्धा महत्वाची, भावना महत्वाची. पूजेनंतर दिव्यांची आरती, शक्य असेल तर दिव्यांच्या अवसेची कहाणी तुम्ही वाचू शकता. संध्याकाळी मात्र देवाजवळ तुळशीजवळ दिवा लावण्यासोबत जिथून आपण घरात प्रवेश करतो त्या मुख्य दाराबाहेर, जिथे आपण अन्न शिजवतो त्या गॅस किंवा चुलीजवळ, जिथे पिण्याचं पाणी ठेवतो त्या जलसाठ्याजवळही दिवा लावावा. थोडक्यात आपल्या वास्तूच्या प्रत्येक कोपऱ्यात एक दिवा लावून शुभंकरोती म्हणावी. हा दीप आपल्या घरात सुख, शांती, आनंद, आयुरारोग्य देणारा आहे हे मात्र ध्यानात ठेवावं. याच बरोबर आपल्या घरातील सर्व आपत्ती म्हणजे मुलं, नातवंड, पुढची पिढी यांचं औक्षण करावं. औक्षण म्हणजेच ओवाळणे. मुलगा मुलगी असा भेदभाव न करता आपल्या वंशाच्या सर्व दिव्यांना ओवाळून त्यांना उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्याची कामना आज करावी. त्यांना शुभाशीर्वाद द्यावे. या दिवशी तुम्ही तुमच्या आवडीचं भोजन आनंदाने करायला काहीच हरकत नाही, पण पवित्र सणाला ओंगळवाणे, गलिच्छ नाव देणं आणि तसं वर्तन करणं मात्र योग्य नाही असं मला वाटतं. दीप सूर्याग्निरूपस्त्वं तेजसं तेज उत्तमं गृहाणं मत्कृतां पूजा सर्व कामप्रदो भवः. अर्थात हे दीपदेवा, तू सूर्यरूप, अग्निरूप, उत्तम तेज असून माझ्या सर्व कामना तू पूर्ण कर. आज या दीपामावास्येला आपल्या सर्वांच्या मनातील भीती, ईर्ष्या, द्वेष, मत्सर, आळस आणि नकारात्मकता या साऱ्यांना खासून पुसून लख्ख करूया आणि निर्मळ, सुंदर आणि आनंदी मनानं येणाऱ्या श्रावणाचं स्वागत करूया. दीपज्योती नमोस्तुते.